सुटला वडकीकरांच्या मैदानातला गडी क्रमांक 43 सुटला। एक पाठीमागनं बाद झाला, दुसरा या ठिकाणी बाद झाला, तो तिसऱ्याच्या अंगावर गेला, आता चौथा बाद झाला। आता दोघं जण पळतात, ड्रायव्हर खाली पडलेल्या ड्रायव्हरला धरायचा प्रयत्न करा, गाडी थांबवायचा प्रयत्न करा। इकडं दोघं जण पळतात। नवीन खरेदी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व। गाडी क्रमांक 43चा निकाल, 43चा निकाल आहे। तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आहे गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याण। या गाडीचा 1 नंबर आला। उजिता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन। सुंदर अशी गाडी पाली रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याण यांच्या ठिकाणी सर्जा 1001 पाला। सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली छोट्या ड्रायव्हरनं।